सदा तोंड वयर करून संसार केल्या घराण्याचो जाल्यार विनाश नावाचा एक झळवळत मागे जीवनात सोड तेव्हा जीवनात अंधकारात ना काळोख ना उजवाड असे जीवन मागेल कित्याक केलं रे देवा कित्याक केले हाय कितू केलं म्हणून मागेल बालक बचपनच्यान दूर केलं देवा दूर केलं जानकी तू म्हाका सोड हेरा जाल्ल्या गावात गेली आणि साक्षात लक्ष्मी सारखे फूल मागे हाती ठेवून गेली काय ना गो बाय मग तुगेला आईला याद येली तुगेला आई आमका आदारात हात सोड देवाल घरात कित्याक गेल गो बाय कित्याक गेली पप्पा देवाक बरे लोक खूप आवडतात रे तश म्हणतो ते बेगी आपण येता कितले लहान असताना कितलं ज्ञान असा गो बाय तुका या घरात चली थंय खंय बी जन्मा येना गो बाये जे घर देवाक आवडतात त्याच घरात चली जन्म येता गो बाये जन्म येता बाये या तुगेल पापाक सदा तोंड करून दवरता गो Gue pergi betul. Raya tahu itu. Gue cuma sama kan, pun tu. Gue cuma pun tu muda. Ya mager gulama bulak, kasla dekat dina sana, Allah rasa hord kertalo.
इथे आयला गो जे मागिला ते मेळला गो आज मागेल तू येणे हे दिला माझा वचने मागेल जीवन तुका चल बाहेर तू जेवणात तयार कर खातो बोलू दे मामा अरे अश्वित यो बच्चा यो मुंबई चल केम पाला कालच सगळे आराम असतात कसे अचानक पावलो मामा माग दुबईत नोकरी लागली आणि ह्या आठवड्यात हांव चल्लो दुबईत त्या सगळ्यावर हांव गेलेलो अरे वा ही तुझ्या आनंदाची बातमी सांगते म्हाका आनंद काय गेलो भितर जेवणाची तयारी करते असा चल जेवण करूया परत तू हिंगात येऊच पडतले अजून तुका स्पर्श सुद्धा केल्लो तरी इतले फडफडता त्या दिवस भरील लग्न मंडपात जवळ जवळ हजारांशी लोकां मुखार तुये मागेलो अपमान केलो हा गुंडा बदमाश आणि नालायक म्हूण सांगून तुवें मागेली चेष्टा केली गेल 15 दिवसाकडे ह्या अपमानाचो सहन करते करते हा विषय हरिनाथ तुका दाव दोंगी नाशिल्लो दिसता तुका योग्य संधी केन्नासू मेळगांव पळयता आशिल्लो आज ती अगदी वेळ मेळिल्ली आसा आजूबाजून बी कोण ना या जंगलातले घनघोर झाडा मागेल आणि तू गेली मिलनाची वाट पळयते पहिले सांगून दवरता बऱ्या भशेन नाका वाट सोड ना जाल्यार परिणाम वाईट जातलो सायलेंट पुढच्या परिणामाचा विचार करचो वा वेदांते आज तू मागेल हातीन कशे सुटची शक्ती ना
ह्या तुगे सुंदर देहाचे चिद्र चिद्रकन मागेल आत्म तृप्तकन घेतलो मागीर तू वाट रडते तुगेल घरा आणि हा वयता मागेल घरा तुगे पोटातले भाजीपाला समजा का किती अरे वा विलनान अजूनही हिरोईनी हा सुद्धा लायला हिरो हाजीर आदित्य तू स्वतःचो हिरो समजून म्हाका विलन बने नाका हा कोण असा आणि कसा असा हे तुका कितें सगळे गांव जगा खबर असा अरे म्हाका वेदांत म्हणटात वेदांत ह्या वेदांतान पायले कडेन सायले ना जाल्यार हो वेदांत जाता वायले अरे ह्या जगात शेराक 1600 जन्म येतात ते वेदांत हो अद्वैत म्हणल्यार यारोशी यारी और दुश्मन से दुश्मन वो भी आखिर तक तू होगा तेरे घर का शेर लेकिन हम भी कुछ कम नहीं है आगे काम मत करो दे चल हट आदित्य माझ्याकडे दुश्मनी तू खूप मारा पडतले चल रे चल भोक्षी सोडी तू कित खर्च असा ते कोण घे तू गेले हो उपकार कसे फेड करचा तेच कळना तू उपकार करतो अनुष्का मागील करते हा केलं हो कोण हो वेगान सरपासारखी तू जशू इथलं कडवड तू तिघे कित केलं हो तो लग जामण जबरदस्ती करताल म्हणजे असली गुंडा बरोबर हा कष्कल लागून जाऊ 15 दिवसा पहिली भरील मंडपात 4 चौघा मुखार बरो धडची करले का तो अपमान सहन सांगून आज तो माझ्यावर जबरदस्ती करूक प्रयत्न केलो अगदी वेळेचेर तू आयलो आणि मागे नोकरी वाचेल ना झाल्यार अगो हो त्या पुढे हक कितें तिगेर बापू येईल तरी तुगेल केसाक दक्ष लावू दिल्लो आधी तू चल हा पळून घेता आधी तू मला खूप आवडते रे आय लव्ह यू आधी आय लव्ह यू
सगळे सारखे